आपल्या जिल्ह्यात सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना गोवा किंवा कोल्हापूरला लॉकडाऊन संपण्याची वाट का पाहायची? एकदा या आणि अनुभवा सर्वोत्कृष्ट सर्व्हिस। सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंटल इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क्स तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस। कोकणातील शेतकरी वर्गाच्या हितार्थ डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ व लुपिन फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने कोकणातील दुर्लक्षित औषधी वनस्पतींचे संवर्धन व दर्जेदार रोप कलम निर्मिती प्रकल्प वेंगुर्ला येथील प्रादेशिक फळ संशोधन केंद्रात सुरू करण्यात आलाय। या प्रकल्पाद्वारे कोकणातील शेतकऱ्यांचा सामाजिक आर्थिक स्तर उंचावण्याच्या दृष्टीने हा प्रामाणिक प्रयत्न असल्याची माहिती प्रादेशिक फळ संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर बी एन सावंत व लुपिन फाउंडेशनचे अधिकारी योगेश प्रभू यांनी दिली आहे। कोकण म्हटलं की आंबा, काजू, फणस, नारळ, सुपारी, कोकम इत्यादी आपल्या डोळ्यासमोर येतं। मात्र या व्यतिरिक्त येथील उष्ण व दमट हवामान कोकणातील जैवविविधता टिकवण्याच्या दृष्टीने अत्यंत पोषक आहे। यामध्ये मसालावर्गीय, औषधी, सुगंधी व इतर दुर्मिळ वनस्पतींचा समावेश होतो। जांभूळ हे पीक जर आपण बघितलं तर जांभूळ पीक हे लोकेशन स्पेसिफिक किंवा त्या एका विशिष्ट वातावरणात विशिष्ट ठिकाणी जर आपण त्याच प्रकारची जात जर दिली किंवा स्थानिक प्रकार जर निवडून दिली तर त्याचं उत्पन्न चांगलं येतं। परंतु बाहेरून जर तुम्ही जांभळाच्या जाती आणल्यात आणि त्याची इथे लागवड करण्याचा प्रयत्न केला तर उत्पन्न मिळतं, परंतु अपेक्षित उत्पन्न आपल्याला मिळत नाही। मग या सर्वाचा विचार करून आमचे आदरणीय कुलगुरू महोदय डॉक्टर संजयराव सावंत सर तसेच आमचे माननीय संशोधन संचालक डॉक्टर परागजी हळदणकर साहेब आणि लुपिन फाउंडेशनचे आमचे योगेशजी प्रभू सर या सर्वांनी आम्हाला इतकं चांगलं प्रतिसाद दिला आणि त्यांनी ही जी संकल्पना आहे म्हणजे जांभळाची कलम करून ती तिथल्या स्थानिक पातळीवर त्याच गावात द्यायची आणि त्याच गावात दिल्यामुळे तुम्हाला तिथे त्याचं नक्कीच उत्पन्न चांगलं मिळणार। आणि हे करत असताना पूर्ण त्याचा समूह तयार करायचा आणि त्या समूह तयार केल्यामुळे त्याचं जे बाजार व्यवस्थापन आहे किंवा इतर पीक संरक्षण आहे, खत व्यवस्थापन आहे, ह्या सर्व गोष्टी सहजासहजी आपल्याला करता येतील आणि त्याच्यावर प्रक्रिया करणारे जर छोटे छोटे उद्योग गावात निर्माण होतील आणि त्यामुळे तिथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल, ही ह्या मागची मूळ संकल्पना आहे। कोकणातील दुर्लक्षित पिकांचे सर्वेक्षण, संग्रह, जतन व विविध अभिवृद्धी पद्धती विकसित करणे व त्याचबरोबर या पिकांची दर्जेदार रोपे निर्मिती करणे या प्रमुख उद्देशाने या प्रकल्पाची निर्मिती करण्यात आली आहे। कोकण कृषी विद्यापीठ आणि लुपिन फाउंडेशन गेली 4 वर्ष संयुक्तपणे काही विषयावर काम करत आहे। विशेष करून आज जांभळाच्या संदर्भातल्या इथल्या ज्या स्थानिक जांभूळ आहे त्या जांभळापासूनच दर्जेदार प्रकारची कलम व्हावी आणि इथेच त्याचं एक समूह पद्धतीने लागवड व्हावी याच्यासाठी आमचा हा दुसरा सामंजस्य करार विद्यापीठावर झालेला आहे। याच्यापूर्वी आम्ही सुरंगी ही दुर्लक्षित अशी जे पीक होतं त्याच्यावरती आम्ही एक सामंजस्य करार केलेला आणि त्याच्या माध्यमातून आता 5000 कलम तयार झालेली आहेत आणि आम्ही आसोली गावामध्ये आणि अन्य ठिकाणी आम्ही ती लागवड करण्यासाठी देतो आहे। सिंधुदुर्गमध्ये जैवविविधता भरपूर आहे आणि या माध्यमातून अनेक दुर्लक्षित अशा पिकामध्ये फॉरेस्ट म्हणा किंवा इतर जी झाडं आहेत त्याच्यामध्ये खूपच उत्पन्न देण्याची क्षमता आहे, समृद्धी देण्याची क्षमता आहे। याकडे आपल्याकडे फारसं लक्ष गेलं नव्हतं। आम्ही विद्यापीठाच्या सहकार्यातून हे पुन्हा एक पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ह्या पिकामध्ये काही ठिकाणी काही उंच वाढतात, काही ठिकाणी मेल फिमेल कळत नाहीत। ह्याचं संशोधन विद्यापीठ करून शेतकऱ्याला त्याच्या दृष्टीने योग्य पद्धतीचं कसं देता येईल याच्यासाठी विद्यापीठाची पूर्ण शास्त्रज्ञांची एक टीम कार्यरत आहे आणि भविष्यात अशी काही पिकं आपण लोकांसमोर आणू जेणेकरून इथे
एक बॅलन्सिंग इन्कम म्हणजे आपलं समतोल उत्पन्न इथे तयार होईल. त्याच्याच बरोबर पर्यावरणाच्या दृष्टीनेसुद्धा इथे महत्त्वाचं राहतील. आणि कुठलीही बाहेरची पिकं न आणता सिंधूर जिल्ह्यातले जेवढी प्रकारची झाडं आहेत त्यातल्या काही ठराविक झाडावरती संशोधन करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा लुपिन फाउंडेशनचा प्रयत्न आहे. आणि याच्यासाठी विद्यापीठाची, कोकण कृषी विद्यापीठाची फार मोठी मोलाची सहकार्य आहे. याला विशेष करून आदरणीय डॉक्टर संजय सावंत सर कुलगुरू विद्यापीठाचे, तसंच विद्यापीठाचे संशोधन शास्त्रज्ञ प्रमुख डॉक्टर हळदणकर सर आणि मुल्डा आणि वेंगुर्ला रिसर्च सेंटरचं खूप बहुमोलाचं सहकार्य आहे. आणि त्यांच्यामुळे ते आजपर्यंत आपल्याला हे शक्य करू शकलं आहे. भविष्यकाळात पर्यावरणातल्या बदलामुळे, वातावरणातल्या बदलामुळे जी आत्ताची जी मोनोक्रॉपिंग लागवड झाली त्याच्यामधून बऱ्याच प्रमाणात त्यांना भविष्यात पैसे किती मिळतील किंवा काही वेळा नुकसानसुद्धा सोसावं लागेल. अशा वेळी अशा प्रकारच्या पिकांकडे वळून याला व्यापारी दृष्टीनेसुद्धा बघणं जरुरीचं आहे. जर एखाद्यानं काही 100 आंब्याची झाडं लावली असतील तर अशा प्रकारची 10 झाडं त्यांनी लावावी. आणि त्यांनी प्रत्येक आपल्या क्षेत्रामध्ये अशी जैवविविधता असलेली झाडं लावून त्याच्यामधून व्यापारी पद्धतीने बघावं, जेणेकरून वातावरणाच्या बदलाचा परिणाम जरी झाडांवरती झाला तरीसुद्धा त्यांचे उत्पन्न एक तेवढंच राहील. आणि उत्पन्न समतोल राहिल्यामुळे शेतकरी पूर्ण समृद्ध राहतील. आणि या दृष्टीने शेतकऱ्यांनी या दोन्ही पद्धतीने बघावं, त्यांच्यासाठी उत्पन्नाचा सोर्स म्हणून बघावं आणि पर्यावरणाच्या दृष्टीने बघावं. भविष्यातल्या वातावरणाच्या बदलाचा आपल्याकडे असलेल्या झाडांवरती कोणता परिणाम होणार या उद्देशांसुद्धा बघावं. आत्ता काजूच्या पद्धतीत बघितलं तर काजूचे दरसुद्धा खाली आलेत, जे लोकांचं आर्थिक गणित कोसळले. दुसरं 4थ्या वर्षापासून आता त्याला रोटा हे डिसीज सुरू व्हायला लागला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा नुकसान व्हायला लागलं. अशा वेळी आत्ताच आपण जर योग्य ते बदल नाही केले तर भविष्यात अचानक जर बदल करायचे झाले तर शक्य होणार नाही. आणि कुठलंही जरी आपण जे पीक देतो त्याची उत्पन्न मिळण्यासाठी किमान 5 ते 6 वर्ष जातील. म्हणजे 5 ते 6 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला आपलं स्वतःचं एक काहीतरी इथल्या ज्या स्थानिक ज्या इंडिजिनियस व्हरायटी आहेत त्याच्यावरती संशोधन करून लागवड होणं गरजेचं आहे. तसेच यामुळे पिकांची लागवड, उत्पादन, रोपवाटिका, प्रक्रिया व विक्रीद्वारे कोकणातील सुशिक्षित बेरोजगारांना, युवकांना व महिला वर्गाला नवीन संधी उपलब्ध होणार असल्याचा दावाही करण्यात आलाय. यात सुरंगी, वटसोल, वावडी, त्रिफळ, कडी कोकम अशा बऱ्याच दुर्लक्षित वनस्पतींचा सहभाग आहे. कोकणचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी कोकण हा प्रत्येक बाबतीत विविधतेने नटलेला असा हा भूभाग आहे. आणि कृषीच्या बाबतीत ज्यावेळी आपण विचार करतो इथली प्रत्येक फळझाडं जी आहेत ही फळझाडं व्यापारी दृष्टिकोनातून त्याला फार महत्त्व आहे. आणि हे व्यापारी महत्त्व एवढं आहे आणि लोकांना त्याचं महत्त्व का पटत नाही हा आम्हालासुद्धा प्रश्न पडतो. ही दुर्लक्षित काही अशी झाडं जी आहेत ही दुर्लक्षित झालेली आहेत. आणि ह्या दुर्लक्षित झालेल्या झाडावरती विद्यापीठाने आता संशोधन हाती घेतलेलं आहे. याच्यापूर्वी आम्ही नुसती कलमं करायचो, आता ही संशोधन इतर म्हणजे आंबा, काजू, नारळ, सुपारी ह्या पिकावरती आम्ही खूप संशोधन केलं. पण त्याच्याबरोबर ही काय दुर्लक्षित जी झाडं आहेत त्या विशेषतः म्हणजे जांभूळ, त्याच्यातनं नंतर कोकम, त्याच्यानंतर आपल्याकडे सुरंगी, ही काय दुर्लक्षित हे जे आहेत हे आहेत झाडं जे आहेत तर त्याच्यावरती संशोधन सुरू करून आम्ही आता नवीन त्याला एक दिशा देण्याचं काम करतो आहोत. आणि जेणेकरून शेतकऱ्याकडे एक प्रकारचं पीक न घेता त्याच्यामध्ये मिक्स क्रॉपिंग म्हणजे वेगवेगळी ही झाडं लावून त्याच्यापासून उत्पन्न घेण्याचा कल कसा वाढेल ह्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. आता विशेषतः आपण जांभूळ बघतो आहोत. त्या जांभूळाचा विचार ज्यावेळी आपण करतो ते आपल्याकडे प्रत्येक गावात कुठं ना कुठं अशी 2-4 झाडं असतात. कोणाकडे प्रत्येक गावच्या गावात जांभूळच्या झाडांनी भरलेले आहेत किंवा एक वाडीच्या वाडी जांभूळच्या झाडांनी भरलेले आहेत. पण त्याच्यामध्ये एक प्रकारचं तुम्हाला असा टाईप मिळतो असं नाही. त्याच्यामध्ये खूप व्हेरिएशन आहे, वेगवेगळे प्रकार आहेत. लहान जांभूळ मिळतात, मोठी जांभळं मिळतात, काही ना बी मोठी असते, आतलं मांस जो असतो तो गर असतो तो कमी असतो. अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची जांभळाचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. मग हे जी व्हेरिएशन आहे त्याच्यामुळे तिथं एक मार्केट असं तयार होऊ शकत नाही. त्या दृष्टीने जर आपण एक चांगले टाईप तिथले निवडलेत आणि ते चांगले टाईप इथं जतन केले, आम्ही ते काम 10 वर्षापासून सुरू केलेलं आहे इकडे. म्हणजे देशभरातून किंवा इथल्या स्थानिक परिसरातून जे चांगले टाईप आहेत ते गोळा करणं आणि ते गोळा करून त्याचा पुढचा अभ्यास जो आहे शोषण तो आम्ही केलेला आहे. पण आज आम्ही ह्या भागामध्ये ह्या परिसरामध्ये जे काय तुम्हाला चांगलं शेतकऱ्याच्या दृष्टीने देता येईल ते देण्याचा आम्ही हा जो प्रयत्न करतो आहोत त्याच्यामध्ये जांभळाचं आम्ही एक सिलेक्शन चांगल्या प्रकारे आमच्याकडे केलेलं आहे. इथली काही गावं निवडलेली आहेत आणि ह्या गावातून चांगले टाईप गोळा करून आम्ही ते शेतकऱ्यांना देण्याचा. आज आपण बघितलं तर कोकमावरती प्रोसेसिंग आपल्याकडे चांगल्या प्रकारे इथं केलं जातं नाही असं नाही.
पण इतर जी हे आहेत सुरंगीसारखं त्याच्यावरती काय प्रोसेसिंग होते अजून आपल्याला माहीत नाही. पुढे काय केलं जातं हे कोणालाच माहीत नाही. तर अशी जर एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागवड झाली काय झाली तर आपण चांगल्या प्रकारे त्याच्यावर प्रोसेसिंग करून प्रत्येक घराघरात हा उद्योग याचा पुढचं हे देऊ शकू आपण. आज कोकमावरती झालं आहे, जांभळावरती पण प्रोसेसिंग चांगल्या प्रकारे कोकणामध्ये होतं आहे इथं. म्हणजे ही जी आपल्याकडे ही जी वेगवेगळी दुर्लक्षित अशी झाडं जी आहेत किंवा हे आहेत पिकं जी आहेत तर त्या दृष्टीने त्यांना कसं महत्त्व देता येईल ह्या दृष्टीने विद्यापीठाचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही त्याच्यातले एक सहभागी आहोत. इथं इथं आम्ही काम करतो आहोत आणि 20-25 मागची 30 वर्ष ह्या संशोधन केंद्रावरती जे काय आपल्याकडे काही दुर्लक्षित ह्या दृष्टीने काय प्रयत्न करता येईल काय ह्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. तसं बघायला गेलं तर मी रोगशास्त्रज्ञ म्हणून काम करतो आणि ही आता आंब्या पिकावरती, काजू पिकावरती किंवा नारळावरती, सुपारीवरती वेगवेगळ्या प्रकारचे रोग येतात, नुकसान होतं. पण ही काही जी दुर्लक्षित पिकं आहेत ह्या रोगापासून त्यांच्यावरती म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव फार कमी असतो, किडींचा प्रादुर्भाव कमी असतो. उलट ही पिकं आता सुरंगीसारखं पीक याच्यामध्ये मधमाशीसारखं जर आपण बघितलं मधमाशीचं किती आपण बघतो त्याच्यावरती कितीतरी त्या मधमाशा येऊन बसतात तिकडे. म्हणजे हे निसर्गाला चांगलं असं पोषक वातावरण तयार करणारी ही जी आहेत तर त्याचा आपण पिकांचा वापर करून निसर्गाचा समतोल राखू शकतो. अशा प्रकारे ही नवीन म्हणण्यापेक्षा दुर्लक्षित पिकं आहे. त्या दुर्लक्षित पिकांकडे प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक इथल्या यांनी लक्ष देऊन आपल्या बागेमध्ये जी कशी लागवड करता येईल आणि पुढचं भवितव्य आपल्याला कसं ठरवता येईल हा जर एक प्रयत्न केला तर निश्चितच त्यापासून चांगलं आपण यश मिळवू शकतो. यावेळी प्रादेशिक फळ संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर BN सावंत, लुपिन फाउंडेशनचे अधिकारी योगेश प्रभू, वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर दळवी, लुपिन फाउंडेशनचे कृषी अधिकारी प्रताप चव्हाण, कनिष्ठ उद्यान विद्यावेत्ता डॉक्टर MP सणस, लुपिन फाउंडेशनचे संतोष कुडतरकर, कनिष्ठ संशोधन छात्र डॉक्टर नागेश कावडे आदी उपस्थित होते. नमस्कार. डॉक्टर बाळासाहेब सावंत गोकुळ कृषी विद्यापीठ दापोली आणि लुपिन फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या सौजन्याने आपण आपल्या विद्यापीठामध्ये एक प्रकल्प राबवतो आहे. याच्यामध्ये कोकणामधली जी दुर्लक्षित पिकं आहेत म्हणजे बरीचशी अशी पिकं आहेत की ज्याच्यामध्ये काम करणं आवश्यक आहे की त्याच्यावरती उत्पन्न आपल्याला शेतकऱ्यांना मिळू शकतं. तर ह्यातली आपण 5 पिकं निवडलेली आहेत. त्याच्यामध्ये सुरंगी असेल, वटसोल आहे, वावडिंग आहे, तिरफळ आहे आणि कडीकोकम आहे. तर ही आपण 5 पिकं निवडलीत आणि ही 5 पिकं निवडण्यामागचं कारण असं होतं की आज जर आपण बघितलं तर काही गावं जी आहेत तर त्या गावांची आर्थिक म्हणजे आपण जसं म्हणतो की आंबा आणि काजू ही उत्पन्न देणारी किंवा आर्थिक घडी त्याच्यावरती असते. तशी ही पिकं आहेत की ज्याची आर्थिक गावाची उलाढाल जी आहे तर ह्या पिकांमधून होत असते. उदाहरण द्यायचं झालं तर आपण सुरंगीचं उदाहरण जर घेतलं तर आसोली, टाक किंवा हा जो पंचकृषी जी आहे तर तिथे सुरंगीवरती वार्षिक त्यांचं जो उत्पन्न आहे तर बरीचशी कुटुंबं जी आहेत त्या पिकांवरती अवलंबून आहेत आणि ह्या पिकांवरती आपण संशोधन करणं किंवा त्या दृष्टीने त्यांना मदत करणं ह्या दृष्टीने हा आपण प्रकल्प सुरू केलेला आहे. आपण सुरुवातीला ज्यावेळी सर्वेक्षण केलं त्यावेळी आपल्याला लक्षात आलं की सुरंगी ची जी गावं आहेत तर त्यांच्या अडचणी आहेत की त्याच्यावरती संशोधन करणं गरजेचं आहे. आणि ह्या दृष्टीने आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरंगी हे जे आहे तर त्याच्यामध्ये नर आणि मादी म्हणजे जसं कोकमामध्ये नर मादी हा प्रकार असतो तसं सुरंगीमध्ये आपल्याला आढळून आला. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे ह्या रोपांची लागवड केल्यानंतर उत्पन्न सुरू झाल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की बाबा हा सुरंगी आहे किंवा मोरंगी आहे. त्यामुळे ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गरज जी होती की कलम तयार करणं आणि कलम तयार केल्यानंतर आपण ती 100% सुरंगी आहेत किंवा काय तर लोकांना माहिती आहे की बाबा ही आपण लागवड करतो ही सुरंगी आणि ह्याच्यातनं आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. त्या दृष्टीने आपलं पहिलं उद्दिष्ट होतं की सुरंगीची कलम तयार करणं आणि या दृष्टीने आपण गेली 2 वर्ष काम करतो आहे. आणि आज आपल्याला सांगायला बरं वाटेल की ह्याच्यामध्ये आपण सुरंगीची कलम करण्याची पद्धत जी आहे तर ती त्याच्यामध्ये विकसित करण्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात आपण सक्सेस झालेलो की आपण त्याचे यशस्वी झालेलो आहोत. आणि आता आपली पुढची उद्दिष्ट जी आहेत की आपण कलम केल्यानंतर सुरंगीमध्ये काय फायदे होतात तर सुरंगीचं झाड जे आहे तर त्याचं आकारमान असेल किंवा काय तर ते कमी राहतं किंवा आणि त्याच्यामुळे सुरंगीमध्ये जी काढणीची समस्या आहे तर त्याच्यावर आपल्याला कदाचित मात करता येईल. ते आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे करता येईल. दुसरी सुरंगीमध्ये अडचण आहे ती काढणीची. सुरंगीमध्ये काढणी करणं ही एक कठीण बाब आहे किंवा त्याच्यासाठी खूप स्किल्ड लेबर जे आपण म्हणतो तर त्याची आवश्यकता असते.
तर त्या दृष्टीने आपल्याला काही हार्वेस्टिंगसाठी काही संशोधन करता येईल का, यावरती आपला सध्या विचार चालू आहे. आणि आपलं ह्या प्रकल्पाचं मूळ उद्दिष्ट जे आहे की ह्या पिकांखालची लागवड जी आहे की लागवडीखालचं क्षेत्र जे आहे ते वाढवणं, आणि त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या सगळ्यांची रोपं कलमं जी असतील तर ती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करून देणं. आणि त्या दृष्टीने आपला हा सध्या प्रकल्प सुरू आहे. याच्यामध्ये आपण सुरंगी असेल, वटसोल असेल, कडी कोकम असेल, तर ह्याची कलमं जी आहेत ते आपण तयार केलेली आहे. आणि भविष्यात आपण मोठ्या प्रमाणात म्हणजे मास मल्टिप्लेक्शन जे म्हणतो तर ते करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ही कलमं आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर मला फक्त शेतकऱ्यांना या दृष्टीतनं एक विनंती करतो की आंबा, काजू ही जी आपली पारंपरिक पिकं आहेत तर त्यावरतीच लक्ष केंद्रित न करता त्याबरोबरच ही जी काही दुर्लक्षित पिकं आहेत तर त्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करूया की जेणेकरून आता जे बदलतं वातावरण आहे, बदलतं हवामान आहे की त्याचा ह्या पिकांवरती, आंबा काजू या पिकांचा जो विपरीत परिणाम होतो आहे, शेतकऱ्यांना त्याचं नुकसान होतं आहे, तर ते टाळून आपल्याला ही जी पिकं आहेत तर त्याच्यातनं आर्थिक उत्पन्न जे आहे ते साधता येईल आणि कुठेतरी आपण जी म्हणतो की सस्टेनेबल शाश्वतता जी म्हणतो आहे तर ती कुठेतरी आपल्याला आणता येईल. तर मी शेतकऱ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त त्यांनी ह्या पिकाकडे वळावं आणि ह्या पिकाची लागवड करून त्यातला आपला विकास जो आहे तर तो साधावा. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली आणि लुपिन फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने कोकणातील दुर्लक्षित औषधी वनस्पतींचे संवर्धन आणि दर्जेदार रोपे कलमी निर्मिती हा प्रकल्प कार्यान्वित आहे. या प्रकल्पाअंतर्गत सुरंगी, वटसोल, कडी कोकम, श्रीफळ आणि वावडी या दुय्यम पिकांचा अभ्यास केला जातो. या पिकांचा संशोधन करून ह्यांच्या नवीन अभिवृद्धी पद्धती विकसित करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाद्वारे लोकांची आर्थिक उलाढाल जास्तीत जास्त वाढेल असा प्रयत्न राहील. या संशोधनातून दर्जेदार रोपे आणि कलमी निर्मिती करून लोकांपर्यंत पोहोचवून त्याचा जास्तीत जास्त ह्या पिकांची जास्तीत जास्त लागवड करून लोकांची अर्थव्यवस्था अधिक चांगली कशी होईल ही उद्दिष्टे समोर ठेवून सर्व संशोधन मंडळी काम करत आहेत. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.